नमस्ते सर्वांना आणि सर्वांना गुड मॉर्निंग। आत्ता मी तुम्हाला कालच्या आणि पाठच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपले जे पाठचे ट्विन 1 आणि ट्विन 2 रूम आहेत त्याच्यामध्ये थोडेसे अपग्रेडेशन करायचे आहेत आपल्याला। आता अपडेट काय करायचं तर आपल्याला कॉमोड फिटिंग करायचं आहे। तर आता मी आपले जे प्लंबर काका आहेत त्यांना बाहेर वेटिंग करायला सांगितलं तिथे। तर आता आपण जाऊया शॉपमध्ये आणि एक प्रॉपरली चूज करूया आणि इकडे सेटअप करूया। जरा तुम्हाला असं पाठी आवाज येत असेल, पाठी आवाज कसला माहिती आहे का, आता रोडचं काम चालू आहे ना, म्हणजे आता नेक्स्ट टाइम तुम्ही इकडे गेस्ट म्हणून याल तर तुम्हाला रोड पण चांगले दिसतील। तिथे बघा लास्ट टाइम पण आम्ही या दुकानात आलो होतो, तर आम्ही आता व्हाईट कलरनं चूज करता हा कलर चूज केला। बाकी ऑप्शन्स बघा किती काय काय आहेत। आपण नळ कोणता घेतला दाखवून? नळ हाच आहे ना, दुसरा कोणता पाहिजे असेल तरी बघा। बरोबर आहे, 2 आहे ना ह्याला पण आणि त्याला पण, दोघांना वर। हा एकदम क्यूट आहे, हा एकदम मस्त आहे। बघा आम्ही दोघांनी एक असं बाईकवरून आणलं सर्व, 1 2 3 हे आतमध्ये ठेवलं। त्यासोबत पाईप सीज बघा सर्व कसे लावून आणले। मेन कारण काय झालं, कार जरा सर्व्हिसमध्ये द्यायचं आहे, त्याचा तुम्हाला प्रॉब्लेम दाखवतो। त्याचा आवाज यायला लागला ना, तर मी जास्त रिस्क नाही घेते, आज बनवून आणतो। जरा डिली झाली, आवाज येते। शुभू चला प्लंबिंग काम करायला। बघा तिकडे कॉमोड फिटिंगचं काम सुरू आहे। आता जरा ही कार ना सर्व्हिसिंगला देऊन आलो, काय ऑइल चेंज करायचं असेल बाकी काय असेल ते करून देतील। ही कार कशाला ठेवायला लागते, सामान आणायला किंवा रात्री आपले जे काम करणारे त्यांना घरी सोडायला आणि पिकअप अँड ड्रॉपसाठी पण। समजा कधी रिक्षा किंवा दुसऱ्या गाड्या अरेंज नाही झाले तर मी तरी जाऊ शकतो पिकअपला। चला गाडी ठेवली आणि आता आपण जाऊया चालत। चला तुम्हाला आता मी अपडेट दाखवतो। हे आपलं ट्विन 1चं बाथरूम आहे, तो ऑलरेडी अटॅच्ड आहे। आता तो दाखवा आम्हाला, तो आता काम अर्धा झाला आहे बघा। हा ट्विन 2चं आमचं बाथरूम फक्त ठेवलेलं आहे ना, हा आणि पाठी असं वेगळं आहे। ठीक आहे चला आता काय आणायचं, पाईप ते नळ परत द्यायचं आहे तो घ्या, आणि काय सामान नको आहे तो घ्या, म्हणजे परत देता येईल त्यांना। आता आमच्या जेवणाची तयारी, पाहुणे नाही पण आमचं तर जेवण आहे ना। बघा परत आम्ही इकडे आलो, हे नवीन टाईल्स बघा सुंदर आहे। घेतला बबू? ह्याच्यात सामान आहे ना? बघा आज बुकिंग नाही तरी पण म्हणजे सुट्टी नसते आम्हाला। आता सर्व कॉमोडचं काम करायला घेतलं। आता त्या साईडला पण ट्विन 1मध्ये नव्हतं ना, ट्विन 2मध्ये होतं। तर ट्विन 1 ट्विन 2 दोघांमध्ये सेपरेट असणार आणि सेपरेट सर्वांना देणार, म्हणजे आता शेअरिंग गोष्ट नाही होणार आजपासून। आज ते इन्स्टॉलेशन होऊन जाईल। आता हे कधी उघडायचं ते कधी उघडायचं, बरोबर ना मम्मी? उठ चला आता घरी आल्यावरती आपलं रेग्युलर काम। जेवायला काय काजल आज? सर्वांना नमस्ते। नमस्ते नमस्ते। आज आपल्या होमस्टे मध्ये टोटल 16 मेंबरशिप बुकिंग आलेली आहे। तुम्हाला सांगतो वरती गोल्ड आणि सिल्वर एका ग्रुपने घेतलंय आणि खालचे ट्विन 1 आणि ट्विन 2 एका ग्रुपने घेतलंय। बरोबर, वरतीचे ग्रुप आहेत गोल्ड आणि सिल्वर मध्ये, ते पण 8 मेंबर ग्रुप आहे। आणि खाली ट्विन 1 आणि ट्विन 2 मध्ये जे उद्या येणार आहेत ते पण 8 मेंबर ग्रुप आहेत। ग्रुपमध्ये 8 माणसं आहेत, वरती पण 8, म्हणजे 16 माणसं झाली। मी तुम्हाला हा व्हिडिओ का दाखवतोय, कारण असं सेटअप परत तुम्हाला दिसायला येणार नाही।
सर्वात आधी जे मेजर चेंजेस, जे खूप गरजेचे चेंजेस होते ते तुम्हाला मी दाखवतो. या रूम तर दाखवतो, सर्वात आधी तुम्हाला दाखवतो आपला जो ट्विन 1 आहे, ट्विन 2 त्यांना पर्टिक्युलर कॉमोड आहेत बघा. इथे दाखवतो बघा. ह्याला पण आम्ही कॉमोड, ह्याला तर कॉमोड होताच, त्यासोबत आपला सर्व गिझर, शॉवर, मिक्सर सर्व आपण दिलेलं आहे. त्यासोबतच इथेही आम्ही कॉमोड अटॅच केलेला आहे. ठीक आहे. आणि तुम्हाला अजून एक मेजर चेंज दाखवतो. इथे बघा, इथे आम्ही बंद केलेला आहे आणि त्यासोबत इथे बघा, इथे पण आम्ही बंद केलंय. दिसतंय का तुम्हाला हिरवा पडदा लावलेला? हे बघा. आता रात्रीची वेळ म्हणजे तुम्हाला समजत नाही. म्हणजे काय झालं, पहिलं हे ओपन असल्यामुळे ना असं बाहेर यायला असं अवघड वाटायचं. आता कॅमेरामॅन तसंच पाठी जा, म्हणजे तुम्ही इथे सुद्धा आलात ना, हे आता प्रायव्हेट झालं बघा. तुम्हाला बाहेरचं कोण बघू नाही शकत, तुम्ही बाहेर बघू नाही शकत. इव्हन हे सर्व व्यवस्थित लावलेलं आहे, तर इथे कोण येऊ पण नाही शकत. तर ह्या रूमसाठी पर्टिक्युलर हे आता शेअरिंग गोष्ट बंद. ट्विन हे इकडे, ह्यांचं इकडे, ह्यांचं इकडे नाही. या रूमचं इकडेच, त्या रूमचं तिकडेच. आता हे दोन्ही कॉम्बो घेतले तर दोन्ही कुठेही जाऊ शकतात. ठीक आहे. आता रूम तर दाखवतो, इथूनच इथे या जरा. आता कॅमेरामॅन आणि मम्मीचे पाय जरा ओले होतील, ते पण दाखवतो. खाली फोकस करा सर. ओलं दिसतंय? धुतलेलं आहे. इथे दिसतंय ओलं. हे सर्व आम्ही धुवून घेतलेलं आहे. तसेच आता कॅमेरामॅन जरा पाठीचा. आता सगळं धुवून घेतलेलं आहे. हा. आणि तुम्ही सर्व कॅमेरामॅनने अगोदरच दाखवलेलं, आमच्या इंट्रोच्या अगोदरच. ये मम्मी आरामात ये. काय कसं रूम ऑलरेडी साफ होते, तरी उद्या येणार म्हणून मी परत बाथरूम आणि सर्व साफ करून घेतलंय. आता मी सांगितलं किती 8 माणसं बरोबर. आणि गोल्डन आणि सिल्वर ऑलरेडी बुक असल्यामुळे ट्विन 1 आणि ट्विन 2 चे माणसं मग मी वरती जाऊ नाही शकत. तर इथे बघा तशी अरेंजमेंट केलेली आहे. 1 2 3 4, 1 2 3 4. हे त्यांना डायनिंग इकडे देणार आहे बरोबर, जेवायला किचन मध्ये. ठीक आहे. आणि असे तसेच कॅमेरामॅन स्लो करून पाठीचा. तर आपला ट्विन 1 मध्ये आपण डायनिंग दिलेलं आहे त्यांना, म्हणजे इकडे नाश्ता होणार, इकडे त्यांचं लंच डिनर जे काय होणार. आणि 8 माणसं आम्ही कशी डिवाइड केले हे पण आयडिया मम्मी मी त्यांना दिली. मी त्यांना काय बोललो, तुम्ही 8 माणसं आहे ना, तर 3 मी इकडे बेड लावून देतो ट्विन 1 मध्ये, कारण त्याच्यामध्ये तुम्हाला एकत्र डायनिंग करता येईल. जर 4 दिले असते तर हे प्रॉपरली बसले नसतं. 4 म्हणजे तिकडे गेलं असतं ना तर प्रॉपरली बसलं नसतं. म्हणून 3 इकडे आणि 5 तिकडे. तर इकडे बेड्स बघा, बेडशीट एकदम चांगल्या क्वालिटीची, नवीनच घातलेले, सॉफ्ट टॉवेल विवेल साबण सर्व दिलेलं इथे दिलेलं आहे. आणि तसंच आता कॅमेरामॅन स्लो करून पाठीचा, तसंच रिव्हर्स मध्ये. तर आपण आता ट्विन 1 मध्ये आहे. ठीक आहे. अजून पाठी जावं कॅमेरामॅन, आरामात. आमचे कॅमेरामॅन चप्पल शोधतात आहेत. आता आपण चाललो ट्विन 2 मध्ये. असे कारण मी काय सांगतो, ही अरेंजमेंट आहे ना, ही मॅक्झिमम पीपलची अरेंजमेंट आहे. हे तुम्हाला फक्त सीझन मध्ये बघायला मिळणार असे बेडचे प्लेसमेंट्स. तर इथे बघा, जसं तिथे 3 आहे तसं इथे 3 आहे. जर 3 माणसं असतील ना तर हे सेम असतं आणि दोघींकडे आम्ही डायनिंग दिलं असतं. पण आता एकदम नवीन उशी तर नवीनच, पण त्याचा पिलो कव्हर, बेडशीट तुम्हाला ऑलरेडी ब्लॉग मध्ये दाखवलेलं आहे. हे सर्व न्यू आहे. ठीक आहे. आणि तुम्हाला मी सांगतो, हे कॅमेरामॅन काजल म्हणजे व्यवस्थित आहे की नाही सांग. गोल्ड आणि सिल्वर सारखेच हे रूम एकदम ब्राईट आहेत आणि अनयुज रूम्स आहेत ऍक्च्युली. तुम्हाला सांगू, जेव्हा बंगलो बांधला गेला ना, हे रूम आम्ही असा विचार केला होती, समजा काही नाही झालं तरी आपण इकडे भाड्याने ठेवू. हा. पण भाड्याने ठेवलं असं नाही की इकडे कलर लाईट केलेत. तेच कलर आहे जे आमच्या आतमध्ये लावलेले आहेत. बरोबर. आपल्या किचन मध्ये हॉलमध्ये. हा. आम्ही जिकडे 1 BHK मध्ये राहतोय पुढे, तिकडे सेम हेच कलर आहेत आणि क्वालिटी पण सेम आहे. पण मी तुम्हाला सांगू, मी रेंटवर दिलेच नाही. मला माहिती आहे रेंटवर दिले तर एवढी हाय क्वालिटीचे पेंट लावले ना, सर्व खराब करणार. बरोबर. चला तो विषय राहू दे. इथे 3 माणसं आणि इथे 2 माणसं. तर या रूम मध्ये ट्विन 2 मध्ये 5 माणसं झाली. इथे बघा. ठीक आहे. आणि इथे आम्ही नेहमीप्रमाणे असं हँडवॉश हे सर्व ठेवलं. इथे हँडवॉश वेगळं ठेवलंय, तिथे हँडवॉश वेगळं ठेवलंय. आणि डस्टबिन इकडे पण आणि डस्टबिन तिथे पण. ठीक आहे. हे अरेंजमेंट झाली 8 माणसांची. गोल्ड आणि सिल्वर तर तुम्ही खूप वेळा बघितलं असेल 8 माणसं कसं राहतात. पण ट्विन 1 आणि ट्विन 2 मध्ये 8 माणसं कसे राहतील ह्याचं मी तुम्हाला एक्झाम्पल दिलं. आणि स्पेशल थँक्स आमच्या कॅमेरामॅनसाठी काजलला. थँक्यू कॅमेरा पकडल्याबद्दल. अजून तुम्हाला खूप पकडायचा कॅमेरा पकडा. हा. आता तुम्हाला ह्याचे प्राइजेस सांगतो. 3 माणसांचे 1200 रुपये, 3 माणसांचे 1200 रुपये. ठीक आहे. आता जे एक्स्ट्रा माणसं आहेत हे दोघं, हे 350 भरणार, हे 350 भरणार. ठीक आहे. तर ह्याच्यात अपग्रेडेशन काय केलं, आपण जे कॉमन समजा ट्विन 1 वेगळं घेतलं, ट्विन 2 वेगळं घेतलं,
तर आता शेअरिंगचा विषय गेला आणि तो ओपननेसचा विषय होता तो सुद्धा गेला. आणि अजून एक सांगायचं मला, ठीक आहे, जरा कॅमेरामॅन पाठीचा. हां, अजून एक सांगायचं, जे कव्हर आम्ही इकडे केलंय ना, तेच कव्हर आम्ही सिल्वर रूम मध्ये पण केलंय. सिल्वर रूमचं पण जे बाहेर वॉशरूम होतं ना, वॉशरूम आणि आपलं बाथरूम, त्याच्या जे बाल्कनी होती ना, ती सुद्धा आम्ही हिरव्या कपड्यांनी कव्हर केलेली आहे. म्हणजे ते सुद्धा तुम्हाला आता असं वाटणार नाही की तुम्ही बाहेर जाणार, कारण असं अटॅच्ड असलेलं जास्त चांगलं वाटतं. तर हे सर्व अटॅचडच झाले. ठीक आहे, तर आता काय आपल्याला अजून सांगायचं, अजून एक मी तुम्हाला एक खुशखबरी देतो. बघा, मी टेरेस तर तुमच्यासोबत शेअर करू नाही शकत, बरोबर काजल? ये इकडे ती आमची साक्षीताई आली ना, ती काजल घाबरली तिला बघून. अरे सावली अशी उभी तिची, ती दिसलीच ना. ये चल ये इथे बघा, आमचा महत्वाचा विषय चालू आणि काजलचा काय चालू. हा, तर मी काय म्हणतो, इथे आपण टेरेस त्यांच्याबरोबर शेअर नाही करू शकत. आणि ट्विन 1 आणि ट्विन 2 पण आपल्याला चांगला रिस्पॉन्स देतोय. तर त्यांच्या सर्व्हिसमध्ये पण आम्ही भेदभाव करणार नाही. तर मी ट्राय करेल त्यांच्या सर्व्हिसमध्ये पण मी इथे कॅटल इंट्रोड्यूस करेल. म्हणजे ट्विन 1 मध्ये पण एक कॅटल ठेवेल मी आणि ट्विन 2 मध्ये पण एक कॅटल ठेवेल. म्हणजे तुम्ही स्वतःला गरम पाणी बनवून ठेवू शकता. बरोबर. ठीक आहे, हे तुमच्यासाठी सर्वांसाठी ऍड ऑन मी केलेलं आहे. कारण आम्ही ह्याच्या अगोदर काय ठरवलं होतं, फक्त गोल्ड आणि सिल्वर वाल्यांनाच आपण कॅटल देणार, बरोबर. ग्लासेस आणि पाण्याच्या बॉटल्स तर सर्वांनाच असतात, फक्त ट्विन 1 आणि ट्विन 2 ला कॅटल नाही ठेवलेलं, म्हणजे गरम पाणी करायला. तर उद्याच मी मार्केटमध्ये जाणार आहे, ह्या दोघांसाठी घेऊन येणार आहे. कारण हे 2 रूम आहेत ना, गोल्ड आणि सिल्वर, वरती गोल्ड आणि सिल्वर, ते पण 3 दिवसासाठी बुक झालेत. ट्विन 1 आणि ट्विन 2 पण 3 दिवसासाठी बुक झालेत. म्हणजे आम्हाला लागोपाठ 3 दिवस 8, 8, 16, 16, 16 माणसं आहेत. जर प्रत्येकाने लंच घेतलं, डिनर घेतलं, तर तुम्ही विचार करा किती ताटं होतात. आणि प्रत्येक एक जण एक थाली घेतोय. तर 16 व्हेज थाली किंवा 16 फिश थाली किंवा 16 चिकन थाली, ह्याच्यासाठी तुम्ही सर्वांनी रेडी राहा. तर ही पण इन्फॉर्मेशन सर्वांना पटली, सर्वांना समजली? ठीक आहे, चला घाबरले ना? होय, चल चला लाईट स्पीड घालवतो बघा. आणि ते लाईट घालवली तरी आम्ही तुम्हाला एक डिम बल्ब इकडे दिलेला आहे, तुम्हाला एक दाखवतो बघा. ही लाईट घालवल्यानंतर डिम बल्ब पण आहे बघा. हा, आता तुम्ही मस्ती करणार तर हे असेच करणार. आता कसं घाबरलात? कुत्र्याला कोण